बेहदची परम महाशांती। बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत। सध्या आपण बेहद ज्ञानाचा कोर्स, जो साक्षीताईंनी मॉर्निंग मोटिवेशन अँड मेडिटेशन या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्या हिंदी व्हिडिओजचे मराठी अनुवाद पाहत आहोत। त्यामधील आज 10व्या दिवसाचा कोर्स आपण बघणार आहोत। आता साक्षीताई सर्व दर्शकांना परमशांती म्हणून व्हिडिओला सुरुवात करत आहेत। आजचा विषय आहे सर्वश्रेष्ठ ध्यान योगाद्वारे चेतासंस्थेत सकारात्मक बदल, परमशांती। साक्षीताई म्हणतात, बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती आहे, महाशांती आहे, महाशांती आहे। बापूजींनी आपल्याला परमशांतीचा एक मंत्र दिला आहे, त्यामध्ये योग कसा करायचा हा संपूर्ण विधी, जसे ध्यान कुणाचे करायचे, आत्मस्वरूप धारण केल्यावर काय अनुभव होणार, कोणते श्रेष्ठ संकल्प करायचे, आपण परमप्रकाश धरतीवर कसा उतरवू शकतो, त्यासाठी कोणती पात्रता आवश्यक आहे, या सर्व विषयांवर चर्चा करणार आहोत। आपल्या शास्त्रात 7 दिवसाचे श्रीमद भगवद्गीतेचे पाठाचे पठण केल्यावर त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त झाला असे लिहिलेले आहे। आता तुम्हाला दृढ निश्चय करायचा आहे की हा 10 दिवसाचा कोर्स पूर्ण केल्यावर तुम्हाला जीवनमुक्त अवस्था प्राप्त होईल आणि मोक्ष प्राप्त होईल। तुम्हाला उच्चतम परमपद प्राप्त झालेले आहे। आपल्याला स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तन करायचे आहे। या संकल्पाद्वारे आपल्याला परमपद परमधामाकडे जायचे आहे। भक्तीमध्ये आपल्याला फळ जरूर प्राप्त होते, परंतु ज्ञान आपल्याला परमात्म्यापर्यंत नेते, म्हणून ज्ञान सर्वश्रेष्ठ आहे। म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये म्हटले आहे की ज्ञानासारखे सर्वश्रेष्ठ तत्व कोणतेही नाही, ज्ञान सर्वपरी आहे, सर्वश्रेष्ठ आहे। ज्ञानाने पवित्र बनवणारी ना कोणती वस्तू आहे आणि ना कोणते तत्व आहे। जर तुम्हाला पवित्र शुद्ध बनायचे असेल, विशुद्धी परमपद प्राप्त करायचे असेल, तर सगळ्यात आधी स्वतःच्या मनाला बुद्धीला पवित्र करावे लागेल, संस्कार परिवर्तन करावे लागतील। बापूजींच्या प्रेरणेने आमचे चॅनल चालू आहे, त्यात शाश्वत काय आहे इथपर्यंत आम्ही घेऊन जात असतो। आत्मिक योग शिकवतो, अनेक प्रकारचे योग आहेत, जसे कर्मयोग, भक्तियोग, बुद्धियोग इत्यादी, परंतु सर्वश्रेष्ठ योग आहे बुद्धियोग। बुद्धियोगाद्वारे मनाला नियंत्रित करता येते। मनाचे दोष एका दिवसात दूर करणे असाध्य आहे, याकरता रोज नियमित ध्यान करावे लागेल। जसजसे ध्यानात प्रगती होत जाईल, तसतसे वैराग्यपूर्वक आपण मनाला नियंत्रित करू शकू। मनाला नियंत्रित करण्यासारखी दुसरी कठीण गोष्ट नाही। बापूजी नेहमी सांगतात की स्वतःचे मन ज्ञानामध्ये लावावे। जितके तुम्ही मनाला ज्ञानामध्ये गुंतवून ठेवणार, तेवढेच बुद्धीने संपूर्ण जगातील वैराग्य निर्माण होईल। स्वतःला जाणून घेणे म्हणजेच बाहेरच्या जगामधून स्वतःला अलिप्त ठेवणे होय। आपले मन नेहमी उच्चतम श्रेणीतील ज्ञानामध्ये मग्न ठेवावे, ज्यामुळे आत्म्याची सद्गती होईल। काही लोकांचे मन मायेमध्ये गुंतलेले आहे। ज्यांचे मन ज्यामध्ये गुंतलेले आहे, तिकडेच ते मन पळत असते। म्हणून जेवढं तुम्ही मन ज्ञानामध्ये गुंतवून ठेवणार, तेवढंच बुद्धीमध्ये ज्ञान येत जाईल। इथे आपण बेहदच्या ज्ञानाबद्दल बोलत आहोत। बेहदचे ज्ञान सांगते की तू आत्मस्वरूप बनून तू बेहदच्या बेहदच्या कलेमधील परमपिता परमपरमात्म्याचे स्मरण कर। हा विधी जाणून घेण्यासाठी बेहदचे ज्ञान समजून घ्यावे लागेल। आजकाल आपण बघतो की लोक स्थूल ज्ञानामध्ये त्यांचे मन लावतात आणि त्यांना भौतिक ज्ञान प्राप्त होते। इथे हद आणि बेहद या दोन वेगळ्या गोष्टी आहेत। हदची दुनिया, बेहदची दुनिया, हदचा आत्मा, बेहदचा आत्मा काय आहे? आपल्याला बेहदच्या ज्ञानामध्ये बुद्धी लावायची आहे। त्यासाठी संकल्प करायचा की मी कोण आहे, हा विचार करायचा आहे। अष्टावक्र गीतेमध्ये सुद्धा सांगितले आहे ना। इथे सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो की तुम्ही शरीर आहात का, मन आहात का? जर तुम्ही स्वतःला देहापासून वेगळे समजू लागलात, तर आपल्यामध्ये एक चिंगारी उठते। बघा, आपल्याला शरीराला, मनाला, बुद्धीला चालवणारा कोण आहे? आपण इथे का आलो आहोत? असे प्रश्न निर्माण झाले की आपण
ज्ञानाच्या दिशेने निघतो. मी कुणीतरी नक्कीच आहे, मला चालवणारी कुणीतरी चेतन शक्ती आहे. बस ज्ञान तर एवढेच सांगते की तुम्ही चेतन शक्ती आहात. तुम्ही त्या चेतन शक्तीबद्दल विचार करा जी या मनाला शरीराला चालवत आहे. तुम्ही पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या चक्रामध्ये अनंत जन्मापासून का येत आहात? या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला आपले मन गुंतवावे लागेल जे अध्यात्म योगाच्या दिशेने पुढे जात आहे. योग म्हणजे कनेक्शन, सगळ्यात आधी स्वतःशी कनेक्शन. परमात्मा तर खूप दूरची गोष्ट आहे हो, त्याचे यथार्थ वास्तविक रूप समजून घेणं इतकं सोपं नाही. यासाठी सर्वात प्रथम स्वतःच्या आत्म्याला जागृत करा, आपल्यातील आत्मरूपी दिव्याला प्रज्वलित करा. तोपर्यंत आत्मज्ञान होणार नाही. जोपर्यंत माहिती होणार नाही की या शरीरामध्ये मी चेतन आत्मा आहे, मी कुठून आलेलो आहे, का आलो आहे, माझ्या येण्याचा उद्देश काय आहे, फक्त भोगविलासासाठी मी जन्म घेतला आहे का, तर मग आपल्यात आणि पशुजीवनामध्ये काय फरक आहे? हे सर्व शोधण्यासाठी मनाला योग्य ठिकाणी लावावे. मनाला नियंत्रित करणे अतिशय कठीण आहे, त्यासाठी चांगले चांगले ज्ञान ऐकले पाहिजे, भगवद्गीता वाचली पाहिजे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी आत्म्याचे ज्ञान दिलेले आहे. कर्मयोगाचे ज्ञान समजून घेतले पाहिजे. नंतर हळूहळू आपले शास्त्र आणि ग्रंथ उघडून वाचले पाहिजेत, ज्यामध्ये आत्म्याच्या स्वरूपाचे विस्तारित वर्णन दिलेले आहे. जसे अष्टावक्र गीतेमध्ये ऋषी अष्टावक्र यांनी जनक राजाला पुन्हा पुन्हा सांगितले आहे की तुम्ही कोण आहात त्याचे स्मरण ठेवा. तुम्ही ज्याचे स्मरण करणार त्यालाच पावणार. जर तुम्ही स्वतःला पुन्हा पुन्हा देहबुद्धीमध्ये बांधून ठेवाल, मायेमध्ये फसून ठेवाल, तर तेच तुमच्या डोक्यात येत राहील. वरील ज्ञान समजणार नाही. वरील ज्ञानप्राप्तीसाठी चिंतन, मनन, वाचन आवश्यक आहे. जितके साधू संतांचे चरित्र, वेद, उपनिषद ऐकणार, वाचणार, तितकीच तुमच्यात स्पष्टता निर्माण होईल. तुमच्या मनुष्य जन्माचा हेतू काय आहे? तुम्ही कोणत्या कॅटेगरीचा आत्मा आहात? तुम्ही कुठून आलेले आहात? या आमच्या 10 दिवसाच्या बेहदच्या ज्ञान कोर्समधून सुरुवातीलाच तुम्हाला मी कोण आहे पासून मी या कर्मामध्ये का फसलो गेलो या कर्माचा उलगडा होईल. तसेच जन्ममृत्यूचा फेरा, पुनर्जन्माच्या सिद्धांताचे ज्ञान मिळेल. बुद्धी सूक्ष्मतेकडे वाढत जाईल. आपल्यावरील आवरण हळूहळू निघून जातील. म्हणून सर्वात प्रथम आपल्याला मन शुद्ध करण्यासाठी अभ्यास करावा लागेल. कोणतीही गोष्ट अभ्यासाशिवाय प्राप्त होत नाही. ध्यान करणे, आत्मस्वरूपात स्थित होणे ही एका दिवसात प्राप्त होणे अशक्य आहे. त्यासाठी निरंतर अभ्यास करायला हवा. ज्ञान अग्नीमध्ये स्वतःला जाळून घेता आले पाहिजे. ज्ञान अग्नी म्हणजेच प्रकाश, स्वतःमधील आत्मस्वरूपातील प्रकाश. आपण स्वतःला तापवायचे आहे, तपस्या करायची आहे. कोणती तपस्या करावी लागेल? स्वतःला, स्वतःचा अहंकार, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, वाईट विचार यांचा त्याग करावा लागेल. बापूजी सांगतात की जो आत्मा राग आणि द्वेष यांचा त्याग करत नाही तो आत्मज्ञानी होऊ शकत नाही. या दोषांच्या पलीकडे जाण्यासाठी आपल्या शरीराला आणि मनाला तापवावे लागेल, स्वतःच्या मनाला मारावे लागेल. या गोष्टी तुम्ही परिपक्व कराल तेव्हा मनात पवित्रता निर्माण होईल, तुमची बुद्धीसुद्धा तीक्ष्ण होईल, तुमच्यात आत्मिक ज्ञानाचे बीज रुजेल. तुमच्यामध्ये जी आत्म्याची ठिणगी आहे ती प्रज्वलित होईल आणि आपोआपच मन शुद्ध होईल. बेहदच्या बेहदचे उच्च श्रेणीचे आत्मेसुद्धा वायुमंडळामध्ये प्रभावित होत असतात. म्हणूनच रोज स्वतःच्या मनाला कसे शुद्ध आणि पवित्र करता येईल याचा सतत संकल्प करायला हवा. बाह्य वायुमंडळात कुठे ना कुठे नकारात्मकता येऊ नये म्हणून बापूजींनी म्हटले आहे की नेहमी ज्ञानाचा सहारा घेत चला. सकारात्मक विचारसरणी ठेवून वायुमंडळाचा स्वतःवर परिणाम न होऊ देणे. उदाहरणार्थ झोपताना आपण घड्याळ आणि टॉर्च आपल्यापाशी ठेवतो. अंधारात वेळ बघण्यासाठी आपण बॅटरीच्या प्रकाशाचा आधार घेतो. असेच देहभान विसरून देहामध्ये विराजमान असलेल्या आत्मशक्तीला मन, बुद्धी आणि ज्ञानाने जागृत आपल्याला करायचे आहे. घड्याळ आणि बॅटरी वेगवेगळे होते, परंतु ते एक दुसऱ्याचा सहारा बनले. जर प्रकाश नसता तर घड्याळामध्ये आपण वेळ बघू शकलो असतो का?
प्रकाश नसता तर घड्याळाचा काय उपयोग होता? अशा प्रकारे आपल्याला जे ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, तन्मात्रा प्राप्त झालेली आहेत, हे सूक्ष्म इंद्रिय आपल्या शरीराचे अविभाज्य अंग आहेत. जेव्हा आपण मन, बुद्धी, अहंकार यांच्या पलीकडे जातो, त्यांना समजून घेऊन या सर्वांचा उपयोग हितासाठी करतो, तेव्हा आपण आत्म्याचे वास्तविक स्वरूप ओळखतो. प्रथम या आत्मप्राप्तीसाठी निस्संकल्प अवस्था निर्माण करणे हे सर्व आपल्यासाठी एक आव्हान आहे. मनशुद्धीसाठी काही दिव्य संकल्पासोबत स्वतःला जोडणे, जीवनातील सर्व दुःख, चिंता, तणाव विसरून आपले मन, ज्ञानचिंतन, मनन याच्यामध्ये गुंतवणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. बापूजींनी सांगितले आहे की आपण जे विचार करतो त्यानुसार आपले कर्म होत असते. पूर्वजन्मीचे कर्म तसेच या जन्मीचे कर्म, हे सर्व कर्म आपल्या शरीरातील कारण शरीरात आकाशतत्वामध्ये हे सर्व रेकॉर्डिंग पडलेले आहे. जेव्हा मन अतिशय नकारात्मक असते तेव्हा ध्यान करताना मन शांत होत नाही. त्यासाठी ध्यानापूर्वी सर्व नकारात्मक विचार काढून टाकले नाही तर ते आत्मप्राप्तीच्या यात्रेमध्ये बाधक ठरतात. यासाठी हवे ज्ञान. जे काही आपल्यासोबत चांगले वाईट घडत असते ते आपण लगेचच विसरले पाहिजे. कधीकधी जबरदस्त कर्मबंधनाने अशी परिस्थिती निर्माण होते, पण त्यांना आपण मनातून काढून टाकले तर आपल्याला हलकेसे वाटते. जी आपल्यामधील परमशांती, हीच परमशांती आपले स्वतःचे मूळ स्वरूप आहे. हा एक आत्म्याचा गुण आहे. आत्म्याचा मूळ गुण आहे आनंद स्वरूप, परमशांती स्वरूप. इथे जेवढे पण आपण दुःख, अशांतीचा अनुभव करतो, हे सर्व आपल्या बाहेरील भौतिक जगताशी देणं आहे. कारण आपली आंतरिक क्रिया नेहमी बाहेरील दुनियेतील लोकांच्यासोबत होत असते. परंतु जेव्हा आपण अंतर्मुखी बनू, आत्म्याच्या सखोलतेपर्यंत पोचू, तेव्हा परमशांतीची अनुभूती होईल. आणि हीच आपली वास्तविकता आहे. म्हणूनच म्हटलेलं आहे ना की संसारातील वास्तविक स्वरूपाला जाणून ज्ञानाचे चिंतन करणे म्हणजे स्वतःला जाणून घेणे होय. या गोष्टी समांतर घडत असतात. सगळ्यात आधी हे जाणून घेतलं पाहिजे की ही दुनिया असत्य आहे. जे आपण बघत आहोत ते असत्य आहे. अगदी आपले जवळचे नातेवाईकसुद्धा असत्य आहेत. या धरतीवर जेव्हा मनुष्य जन्म घेतो तेव्हा सत्य काय आहे? ना तर त्याचा जन्म निर्धारित असतो आणि ना त्याला पत्ता असतो की तो कोणत्या परिवारात जन्म घेईल. त्याचा येणारा संपूर्ण जन्म कसा जाईल हे काहीही निश्चित नसते. परंतु तो काही ना काही प्रारब्ध घेऊन जन्माला येत असतो. परंतु निश्चित असे काहीच नसते. पण केवळ एकच गोष्ट निश्चित असते की जो या धरतीवर जन्माला आला त्याचा एक ना एक दिवस कोणत्या ना कोणत्या वयात मृत्यू होणारच. मृत्यू येणे हे अटळ सत्य आहे. जेव्हा आपण या सर्व गोष्टींना जाणून घेतो तर आपल्यामध्ये ज्ञान, विवेक आणि वैराग्य येत जाते. तेव्हा हळूहळू आपली अंतरयात्रा म्हणजे आपल्या स्वतःचे संशोधन चालू होते. मी असे म्हणणारा मी कोण आहे? इथे आपल्या ज्ञानाच्या दृष्टीने समजून घेऊ की दृष्टा कोण आहे, कर्ता कोण आहे, या सर्व गोष्टींना समजूया. हे बघणारा कोण आहे? काय हे शरीर बघते आहे? शरीराचा मृत्यू होत असतो, मग कोणती गोष्ट बघतो? नंतर हळूहळू चैतन्याकडे, आत्म्याकडे पुढे पुढे सरकत जातो आणि त्यावर आपले विश्लेषण सुरू होते की जर आत्मा मी आहे तर काय माझ्या आत्म्याची सुद्धा सद्गती होते? म्हणजे हे शरीर जेव्हा राहणार नाही तेव्हा मी कुठे जाणार? तेव्हा आपला योग म्हणजे कनेक्शन, पूर्ण यात्रा आत्म्याच्या पूर्ण यात्रेतून जावे लागेल. आपल्याला आत्म्याचा प्रवास या धरती लोकातून सुरू होत असतो. तो आपण जिथून आलो त्या आपल्या मूळ स्थानावर, आपल्या रचना कारामध्ये विलीन झाल्यावर पूर्ण होत असतो. मी सर्व समजून घ्यायला हवे, त्यासाठी आत्मस्वरूप बनण्याचा अभ्यास पाहिजे. या चॅनलवर आम्ही सर्वांना आत्मजागृतीच्या अभियानाद्वारे अशा दिव्य संकल्पनांच्या सोबत जोडत आहोत, जे संकल्प तुम्हाला निरंतर स्वपरिवर्तनाकडे घेऊन जात आहेत. तर आपल्याला स्वपरिवर्तन करायचे आहे, आत्मजागृती करायची आहे, आत्मस्वरूपाचा अभ्यास करायचा आहे. आत्मस्वरूपाचा अभ्यास जसजसा आपण करत जाऊ तसतसं आपल्याला हे समजेल की मी हे शरीर नाही, मन नाही, बुद्धी नाही, ज्ञान इंद्रियसुद्धा नाही. जे आपण चर्मचक्षुनी बघतो आहोत ते सत्य नाही. जे मासे शाश्वत नित्यस्वरूप आहे तो आत्मा आहे.
मी कोणता आत्मा आहे हे आपल्या मनात विश्लेषण सुरू होईल. मी कोणता आत्मा आहे? मी देवात्मा आहे का की मी ब्रह्मस्वरूप आहे? अहम ब्रह्मास्मी म्हणजे मी ब्रह्म आहे. आपण यावर चर्चा पूर्वी केलेली आहे. याही वरती जेव्हा आपण बेहदचे ज्ञान समजून घेतो तेव्हा आपला परिचय एक खूप मोठे रूप धारण करतो. फक्त एक ब्रह्मस्वरूप म्हणजे एक शिवसमान आत्मा नाही, यापेक्षा कितीतरी अधिक शक्तिशाली आत्मे आहेत. स्वतःमध्ये सूर्याचा प्रकाश आहे हे सत्य जाणून घेणे हेच महत्त्वाचे आहे. ज्यांनी ज्यांनी गीतेचे ज्ञान घेतले त्यांना एवढं माहिती आहे की त्यांच्यामध्ये अनंत सूर्याचा प्रकाश आहे. आता तो अनंत सूर्याचा प्रकाश ते तेज आहे, तर तो त्याचा एक गुण आहे. म्हणजे जो प्रकाश आहे त्या प्रकाशाला आपण योग्य रीतीने समजून घेतलेले नाही, तेव्हा त्या प्रकाशाची कला त्याची शक्ती आपण समजून घेऊया. आपण त्याची अनुभूती करून घेऊ शकतो. आता आजच्या भागातील जो मुख्य मुद्दा आहे तो योग, याचा विधी यावर आपण चर्चा करूया. योगाचा विधी काय आहे? आपण जो बापूजींशी बेहद योग लावणार आहोत तो कशा पद्धतीने लावायचा आहे हे आपण आज जाणून घेऊ. आपण परमशांती संकल्पांशी कसे जोडू शकतो? परमशांती ही एक ऊर्जा आहे. हा केवळ एक शब्द नाही, परमशांती एक एनर्जी आहे, एक पॉवर आहे. परमशांती स्वतः काय म्हणते आहे याबद्दल समजून घेत आपण आता योगाच्या विधीकडे वळूया. बापूजींनी सांगितले आहे की परमशांती एक शब्द दिला आहे. हा केवळ एक शब्द नाही, हा शब्द पॉवर शक्ती केव्हा बनतो? जेव्हा आपण या शब्दाशी एक अतूट दृढ भाव ठेवून जोडले जातो तेव्हा तो एक शब्द पॉवर शक्ती एनर्जी बनत असतो आणि तिचा लाभ आपल्याला होत असतो. त्या शब्दाच्या शक्तीचे महत्त्व आपल्याला समजत असते. बघा, कधीकधी आपण म्हणतो ना की आज मी हे पुस्तक घेऊन बसणार, ते पुस्तक वाचणार, परंतु जोपर्यंत त्यात मन लावून मी वाचणार नाही तोपर्यंत तो भाव निर्माण होणार नाही. मनापासून वाचल्याशिवाय त्यामध्ये ते भाव तयार होणार नाही. अगदी असेच परमशांतीचे सुद्धा आहे. फक्त परमशांती शब्द म्हटल्याने परमशांती येणार नाही, त्या शब्दासोबत तुमच्या मनात तो दृढ भाव निर्माण झाला पाहिजे. परमात्म्याशी तुम्ही जोडले गेले पाहिजे. त्याच्याशी जोडण्यासाठी अंतरात्म्यात ती भावना निर्माण होणे गरजेचे आहे. जेव्हा त्या परमात्म्याशी तादात्म्य निर्माण होते तेव्हा त्याच्या शक्तीची अनुभूती होत असते. ही एक अल्टिमेट युनिव्हर्सल एनर्जी आहे, तिच्याशी आपल्याला जोडायचे आहे. आपल्या दृष्टांतामध्ये अतिशय सुंदरपणे म्हटलेले आहे की परमशांतीचा अनुभव एक आध्यात्मिक अनुभव आहे. जेव्हा व्यक्ती आपल्या संकल्पातून परमात्म्याच्या अद्वितीय तत्वांच्या साक्षात्काराकडे जात असते तेव्हा हा जो परमशांती शब्द आहे तर हा आपोआपच साक्षात्कार करत असतो. हा शब्द एवढा प्रभावशाली आहे की या शब्दात एवढी पॉवर आणि एनर्जीसुद्धा आहे, कारण जो परमशांती शब्द आहे तो या ब्रह्मांडातून आलेला नाही. हा परमशांती शब्द जो बापूजींनी बेहदच्या परमधामामधून उतरवलेला आहे, बेहदच्या कलेच्या ब्रह्मांडातून तो आलेला शब्द आहे. जेव्हा आपण ओम शांती म्हणतो, ओम शांती हा केवळ ओम मध्ये आपण जाणतो की ब्रह्मा विष्णू आणि महेश या ओम शांती शब्दामध्ये सामावलेले आहेत. जेव्हा आपण ओम शांती शब्दांचा उच्चार करतो तर याचा अर्थ असा की केवळ या सौरमंडळातील ऊर्जेबरोबर आणि त्याच्या रचनाकाराबरोबर आपण जोडले जातो. थोडक्यात हे एका ब्रह्मांडाशी मर्यादित आहे. परमशांती या शब्दामध्ये प्रचंड अद्वितीय शक्ती आहे. या शब्दाची अनुभूती घेण्यासाठी त्या भावाशी तुम्हाला परमपित्याशी, परमपिता जो बेहदच्या कलेतील परमधामातील रचनाकाराच्या त्या शक्तीबरोबर तुम्ही जोडले जाणार. समजा एखाद्याला या परमपित्याचे ज्ञान नाही, परंतु जर त्यांनी परमशांतीवर दृढ विश्वास, दृढ निष्ठा आणि श्रद्धा ठेवून मलाही परमशांती त्या परमात्म्याशी एक दिवस जरूर जोडणार अशा निष्ठेने जर परमशांती मंत्राचा जप केला तर तो त्या परमशांतीशी आपोआप जोडला जाईल. कारण हा परमशांती मंत्र बेहदच्या कलेच्या परमधामाचा आहे. तो या ब्रह्मांडातील नाही आहे. प्रत्येक ब्रह्मांडाचे परमधाम असते, ज्याला सर्वोच्च परमधाम म्हणतात. अर्थात तेच आपले घर आहे, जे आपल्या आत्म्याचे निवासस्थान आहे.
रुहानी दुनियेचे जे आपले घर आहे तिथून हा परमशांती शब्द आलेला आहे. जर आपण रचनाकाराला जाणत नाही पण परमशांती मंत्राने तुम्ही त्या रचनाकाराला जाणू शकाल. जेव्हा तुम्ही या परमशांती मंत्राशी जोडले जाणार, बापूजींनी एका व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सांगितलेलं आहे. बेहदचा विधी त्यांनी समजावलेला आहे, परमशांतीच्या संकल्पाबद्दल समजावलेले आहे. त्यात ते म्हणतात की संकल्प करता करता या संकल्पाने तुम्ही बेहदच्या बेहदच्या कलेच्या परमधामात पोचता. अष्टावक्र गीतेमध्ये सांगितले आहे की जे तुम्ही आहात, जिथे तुम्हाला जायचे आहे त्याबद्दल तुम्ही विचार करा. जेव्हा आपण हे सर्व कनेक्शन स्थापन करतो तेव्हा आपल्यामध्ये परमशांतीची शक्ती येत असते. ती डिव्हाईन लाईट असते. परमप्रकाश कोणता आहे? तो बेहदच्या कलेचा परमप्रकाश आपल्यामध्ये उतरत असतो. जेव्हा तो परमप्रकाश स्वतःमध्ये उतरत असतो तर आपल्याला बापूजींनी सांगितले आहे की तिथे बेहदच्या बेहदच्या कलेचा जो परमपिता परमात्मा आहे तो सर्वोच्च आहे, त्याचे स्मरण करण्याची गरज पडणार नाही. पण का पडणार नाही? कारण की तेथील जे वायुमंडळ आहे त्या वायुमंडळात खूप पावर पडलेली आहे. त्या वायुमंडळाबरोबर आपण आपला संपर्क स्थापन केला तर ती पावर आपोआपच पुरुषार्थ न करता आपल्याला मिळेल. ऑलमायटी ऑथॉरिटीशी किंवा त्या परमधामातील परम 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 परमपिता परमात्म्याशी जोडण्यास प्रयास करावा लागणार नाही. त्या वायुमंडळाशी जोडतात स्वाभाविकरित्या आपल्या रचनाकाराशी कनेक्शन होईल आणि ती डिव्हाईन लाईट आपल्याला प्राप्त होईल. परमशांती या शब्दात खूप शक्ती आहे. म्हणून फक्त परमशांती संकल्पाशी जोडले जा आणि तुमच्या जीवनात परमशांती परमानंदाचा अनुभव घ्या. परमशांतीच्या अनुभवाने व्यक्तीच्या मनातील उत्प्रेरणा, चिंता आणि साऱ्या आशंका दूर होतात. त्याला आत्मज्ञानाचा अनुभव आल्याने सारे अज्ञान दूर होते. व्यक्ती परमशांतीच्या अनुभवात अतिशय संतुष्ट, आत्मनिर्भर, आंतरिक शांतीचा अनुभव करते. फक्त परमशांती म्हटल्याने जोडले जाऊन परमशांतीची शक्ती प्राप्त होते. त्यांचे प्रत्येक गुरु आपापल्या शक्तीनुसार प्रत्येक व्यक्तीला एक शक्ती प्रदान करत असतात. पण जर तुमच्या मनातील भय, शंका, विचलितपणा कमी होत नसेल तर ते योग्य ज्ञान नाही असे समजावे. सत्य ज्ञान तुम्हाला भयमुक्त, चिंतामुक्त करेल. परमशांतीचे संकल्प, परमशांतीची शक्ती हेच सत्य ज्ञान आहे जे तुम्हाला या सर्वांमधून मुक्ती मिळवून देईल. तुम्ही मृत्यूभयातून मुक्त होणार. कारण की आपण परमपरमपरम शक्तीला जाणून त्या परम ऊर्जेबरोबर कनेक्शन होईल. ती आपल्या मनात स्थापित होईल. प्रत्येक निरंतर कर्मात परमशांतीचा अनुभव तुम्हाला मिळेल. तुमच्या मनात एक धैर्य निर्माण होईल. जीवनात एक स्थिरता निर्माण होईल. जे जे आत्मे आपल्या बेहदच्या ज्ञानामध्ये जोडले गेलेले आहेत ते आज सर्व भयमुक्त आणि जीवनमुक्तीचा अनुभव जिवंतपणे करत आहेत. माझा स्वतःचा अनुभव आहे की जेव्हा मला बेहदच्या बेहदचे ज्ञान प्राप्त झाले तर माझी जीवनमुक्त अवस्था झाली. जिवंतपणीच परमशांतीचा अनुभव झाला. जर तुमचा माझ्यावर 1%सुद्धा विश्वास बसत असेल तर या विश्वासाबरोबरच तुम्ही बेहदच्या ज्ञानात परमशांती संकल्पांशी जोडले जाऊन परमशांतीचा मंत्र आत्मसात करावा आणि स्वतःचे कल्याण करून घ्यावे. खराब परिस्थितीत फक्त परमशांती आहे, परमशांती आहे, परमशांती आहे असे म्हणावे. आपल्याला बेहदच्या बेहदच्या परमशांतीचा अर्थ समजला नसेल, कारण बेहद हा जो शब्द आहे तो खूप मोठा विस्तारित आहे. या बेहदचा शब्द विस्तारितपणे आपल्याला जीवनाच्या साराकडे घेऊन जातो. म्हणून याचा विस्तार समजणे अतिशय कठीण आहे. जसे ओम ध्वनीचा जप करतात तेव्हा आपण सूर्यमंडळाच्या ऊर्जेशी जोडले जातो, परंतु परमशांती मंत्राच्या जपाने आत्मस्वरूपाची अनुभूती येते. तर हे आत्मस्वरूप काय आहे, या आत्मस्वरूपाच्या स्थितीमध्ये जाण्याचा विधी काय आहे हेही करता आले नाही तर अंतःकरणापासून परमशांती शब्दाचा जप करावा. त्यातून तुम्हाला एक अशी शक्ती मिळेल आणि एक असे वायुमंडळ तुमच्या आसपास बनेल की तुमचा एक शांतिमय आभामंडळ तयार होईल. तो तुमच्यामध्ये खूप सकारात्मक शक्ती भरून टाकेल. म्हणून परमशांती म्हणण्याचा प्रयत्न करावा. परम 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 महाशांती आहे. परम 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 महाशांती आहे.
परम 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 महाशांती आहे. या मंत्राचा मानसिक जप श्रद्धेने केल्यास बघा, योग ज्ञान परमात्म्याला प्राप्त करणे खूप सोपे होऊन जाईल. परमात्म्याला आत्मसमर्पण करावे, त्यासाठी कोणत्या तरी एका श्रद्धेशी जोडावे लागेल. स्वयं मला पूर्णपणे परमात्म्याच्या स्वाधीन करावे लागेल. तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमचे पूर्ण शरीर, पूर्ण न्यूरोसिस्टीम एका संकल्प मात्रांनी जोडले जाईल. तर संकल्प काय आहे? संकल्प आपल्याला दिसतात की दिसत नाही? संकल्प एक ऊर्जा आहे, एक सूक्ष्मता आहे, ती आपल्याला दिसत नाही. आपण जो विचार करतो तो दिसत नाही, परंतु वायुमंडळात पसरतो, स्वतःमध्ये त्याचा प्रभाव येत असतो. तर सगळ्यात आधी जेव्हा आपण संकल्प करतो, तर संकल्पांच्या बरोबरच एनर्जीसुद्धा निर्माण होत असते आपल्या स्थूल शरीरात. तसेच आपल्यामधील 100 बिलियन सेल्समध्ये ते सारे तिकडेच वाढत जातात. म्हणजेच त्यांची जी दिशा दिली जाते ते त्या संकल्पांबरोबर जोडले जातात. उदाहरणार्थ, ज्या लोकांना काल्पनिक भीती असते, ज्या गोष्टीची त्यांना भीती वाटते, ती गोष्ट त्यांच्या समोर येताच त्यांची पूर्ण बॉडी सिस्टीम बदलत असते. कारण आपले शरीर खूप सिस्टमॅटिक पद्धतीने बनलेले आहे. आगीजवळ आपण हात नेतात, सेकंदाच्या करोडव्या भागात आपण आपला हात झटकन मागे घेतो. का मागे घेतला? तर ते सिग्नल्सनी तुमच्या शरीरात त्वचेला स्पर्श करणे टाळले. ही न्यूरोसिस्टम लगेचच ॲक्टिव होत असते. आपण सायन्सकडे वळणार नाही, परंतु ज्या बिलीफ सिस्टीममध्ये व्हायब्रेशन्स ज्या एनर्जीबरोबर जोडलेले आहेत, जसे की आपण परमशांतीबद्दल विचार करत आहोत, जसे आपण परमशांतीशी जोडले जाऊ, तर आपल्याला बॉडी सिस्टीममध्ये ही हिलिंग पॉवरसुद्धा या शब्दातून येत जाऊन शरीर स्वस्थ होऊ लागेल. त्याची शाश्वती मिळत नाही, कारण प्रत्येक आत्म्याच्या अवस्थेवर हे निर्भर असते. आत्म्याच्या भावावर निर्भर असते, त्याच्या कर्मावर निर्भर असते. म्हणूनच आपण एका शेवटच्या रिझल्टवर येऊ शकत नाही. आता आपल्याला आत्मस्वरूपासाठी काय करावे लागेल? प्रत्येक ठिकाणी सांगितलेले आहे की आपल्या आत्म्यामध्ये अनंत अनंत कोटी सूर्याचा प्रकाश आहे. आपल्याला हे देहभान विसरून तो संकल्प करावा लागेल. आपल्या भ्रुकुटीमध्ये जिथे आपला आत्मा निवास करतो, त्या आत्मप्रकाशाचे ध्यान करायचे आहे. हा विषय अतिशय गुंतागुंतीचा आणि गहन आहे. जेव्हा आपण आत्मस्वरूपाबद्दल बोलतो, तेव्हा लोकांना आत्मस्वरूपात खूप विचित्र अनुभव येतात. उदाहरणार्थ, कुणाचे संपूर्ण शरीर हलते, कुणाला जडपणा जाणवतो. जडपणा तर आपण समजू शकतो की कारण एवढा वेळ ध्यान केंद्रित करण्याची आपल्याला सवय नसते. डोळे बंद करताना पण जेव्हा डोळे आत्म्यावर केंद्रित करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्यांना जडपणा जाणवतो. सुरुवातीला डोकेदुखीचा त्रास पण होऊ शकतो, पण जेव्हा तुम्ही आगळे वेगळे अनुभव सांगत असता, तर ध्यानामध्ये हे असे होत नसते. आपण तसे शिकवत सुद्धा नाही. कुंडलिनी शक्ती जागृत करण्याबद्दल बोलायचे म्हटले तर बापूजी म्हणतात की तुम्ही डायरेक्ट 8व्या आज्ञाचक्रावर ध्यान केंद्रित करा ना, आत्मस्वरूप बना, म्हणजेच आज्ञाचक्र ॲक्टिवेट होते. आपण आत्मस्वरूपात स्थित होताना संकल्प केला पाहिजे की मी माझ्यामधील सारे विषय, सारे विकार, काम, क्रोध, लोभ, मोह आणि अहंकारापासून मी मुक्त झालेलो आहे. राग, द्वेष, ईर्ष्या याच्यापासून मुक्त झालो आहे. कोणताही क्लेश आता बाकी नाही. आत्म्याचाच आनंद फक्त बाकी आहे. माझा आत्माच आनंदमय आहे. जेव्हा आत्म्याच्या आनंद स्वरूपात आपण स्थित होत असतो, आत्म्यामध्ये विश्राम करत असतो, तेव्हा एक दिव्य आनंदाची अनुभूती आपल्याला होत असते. आत्मस्वरूप धारण केल्यानंतर कोणत्या गोष्टींची अनुभूती होत असते त्याचे प्रमाण आहे. सर्वात प्रथम तुम्ही आनंदात परमशांतीमध्ये जाल. तुम्हाला परमशांतीची अनुभूती होईल. जीवनामध्ये एक स्थैर्य निर्माण होईल. आजपर्यंत तुम्ही अनुभवला नव्हता कोणत्याही गोष्टीची हाव मनात राहणार नाही. जे आहे त्यात तुम्हाला आत्म्याचा संतोष, तृप्तीची जाणीव होईल. तुमच्यामध्येच तुमची ऊर्जा आहे, ती प्रचंड वाढेल आणि तुम्हाला नेहमी सकारात्मकतेचा अनुभव येईल. आत्मस्वरूपानंतर आपल्याला प्रत्येक गोष्टींचे प्रमाण म्हणजेच पुरावा मिळत जातो. आत्मस्वरूप एक आत्मिक योग आहे. यामध्ये कोणत्याही दुःखाची जाणीव होत नाही. याला परमसुख अवस्थेत बसून कोणत्याही प्रकारे योग केला जाऊ शकतो. फक्त अट एकच आहे की आपण सचेत होऊन योग केला पाहिजे. जर तुम्ही निद्रेमध्ये गेलात तर मेडिटेशन होणार नाही.
कारण की तुम्ही एका विशिष्ट शक्तीबरोबर जोडले जात असता आणि ती दिव्य ऊर्जा तुमच्यामध्ये आणण्याचा प्रयास करत असता. आता आत्मस्वरूप कसे धारण करायचे? आपण स्वतःला प्रकाशाकडे बघायचे आहे की माझ्या आत्म्यामध्ये अनंत अरब खरब सूर्यांच्या एवढी किरणं शरीरात पसरत आहेत. तो प्रकाश संपूर्ण शरीरात पसरत आहे. अशा प्रकारे प्रकाशाबरोबर आपल्याला जोडायचे आहे. जेव्हा आपण या प्रकाशाबरोबर जोडले जाऊ तर तो हळूहळू आपल्याला परमशांतीकडे घेऊन जाईल की मी बेहदचा आत्मा आहे. बेहद म्हणजे काय आहे हे आपण समजून घेऊया. योगविधी समजून घेऊया. आपण काही संकल्पाबरोबरच योग करूया म्हणजे आपण योगाच्या उद्देशाबरोबर जोडले जाऊ. स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तन आता आपल्याला समजले की स्वपरिवर्तन झाले आहे असे समजूया. आपल्याला आत्मस्वरूपाची अनुभूती होऊ लागली आहे. आपल्यामध्ये ज्ञान आलेले आहे. आपल्याला आपल्या आत्म्याचा परिचय मिळाला आहे. आपण आत्मसाक्षात्काराच्या दिशेने पुढे पुढे जात आहोत. या व्हिडिओसोबतच साक्षीताई योग करून घेत असतात. त्यासाठी तुम्ही कोणतीही योगाची लिस्ट उचलून त्याच्यामधील एखादा व्हिडिओ बघून त्याच्यासोबत योग करू शकता. आता साक्षीताई परमशांती म्हणून या व्हिडिओची सांगता करतात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या सर्व मित्रमंडळी आप्तेष्टांना या सर्व 10 व्हिडिओची लिंक जरूर फॉरवर्ड करा. त्यांनासुद्धा उद्युक्त करा जेणेकरून त्यांनी मराठी आणि हिंदी चॅनलला सबस्क्राईब केले पाहिजे आणि यावरील सर्व व्हिडिओ पाहून तसेच या व्हिडिओजना लाईक केले पाहिजे, शेअर केले पाहिजे. सोबत त्यांना प्रेरणा द्या की हा 10 दिवसांचा बेहद ज्ञानाचा कोर्स जरूर करावा. असे केल्याने त्यांच्यासुद्धा ज्ञानामध्ये भर पडेल आणि अंतसमयी त्यांचेसुद्धा जीवनाचे कल्याण होईल. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे. Join us daily for our morning life meditation Monday to Saturday 5:30 to 6:30 a.m. Join us daily for live meditation 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today. Behad ki param shanti so